नमस्कार मित्रांनो, मी ashok parkhe. आज मी डेरवेंट अकॅडमी या कंपनीची पेन्सिल बॉक्स घेतलेला आहे. 72 शेड आहे त्याच्यामध्ये पेन्सिलचे. तर आपण बघूया. हा बॉक्स ॲमेझॉनवरती 2500ला पडलेला आहे. 2500 प्राईज आहे याची. पण आता याचा आपण रिव्ह्यू करणार आहोत. हे 72 कलर शेड, इथे त्यांची नावं दिलेली आहेत. इथे डेरवेंट अकॅडमी 72 पेन्सिल वुडन बॉक्स इन्क्लुडेड, 36 डेरवेंट कलर पेन्सिल आणि 36 वॉटर कलर पेन्सिल आणि एक मेटल शार्पनर, 2 हॉल, 1 अकॅडमी इरेजर लार्ज याच्यावरती आहे. तर आपण हे खोलून बघूया. दिसायला खूपच छान आहे हा बॉक्स, वुडन बॉक्स. तर हे धातूचं शॉर्पनर तयार केलेलं आहे. कडक मजबूत असं शॉर्पनर आहे. आणि हे इरेजर, ग्राफिक पेन्सिल इरेजर. मला बॉक्स या पेन्सिलमध्ये जर बघितलं तर ह्या ज्या पेन्सिली डेरवेंट अकॅडमी कलर हे नॉर्मल पेन्सिल आहे, म्हणजे विदाऊट वॉटर. म्हणजे याला पाण्याचा वापर करू शकत नाही. आणि वरील ज्या पेन्सिल आहे त्या वॉटर कलर बेस पेन्सिल आहे. तर आपण याचा एक प्रयोग करून बघूया. या पेन्सिलीने वॉटर कलर कसं अशा पद्धतीने वॉटर बेस पेन्सिल आहे. आणि नॉर्मल पेन्सिल जर बघितली तर ही नॉर्मल विदाउट वॉटर, त्याला वॉटर कलर बेस नाही या पेन्सिलला.
like a bird on a tree. I'm just sitting here, I got time, it's clear to see. From up here, the world seems small. We can sit together, it's so beautiful, you and me. We meant to be in the great outdoors, forever free.